टू देखिला आवाळू चाटिता तैसे आहाराचे नावे काही तोंडापासून उरलेच नाही. कैसी समसमेत नवाई भुकेलेपणाची काय सागरेचा घोटू भरावा की पर्वताचा धासू करावा. ब्रह्मकटा हो घालावा अवघाची दाडे दिशा सगळेयाची गिळाविया चांदिण्याची चाटून घ्याविया. ऐसे वर्तत आहे साविया लोलुपे बा तुझे जैसा भोगी कामू वाडे का इंधने आगेसी हाहाक चढे तैसी खातखतांची तोंडे खखाते ठेली. कैसे एकची केवडे पसरले त्रिभुवन जिव्हाग्री आहे टेकले जैसे का कवीट घातले वडवा नळी. ऐसी अपारे वदने आता एतुली कैचे त्रिभुवने का आहारून मिळता येणे माने वाढवली काया. आगा हा लोकू बापुडा जहाला वदनज्वाळा वरपडा जैसी वणवेयाची या वेढा सापडती मृगे. आता तैसे ह्या विश्वा जहाले देव नवे हे कर्म आले का जग जळचरा पांगले काळ जाळे. आता इये अंगप्रभेचिये वागोरे कोणी करून निगिजैल चराचरे. ही वक्रे नव्हती जोहरे ओढवली जगा आगी आपुलेची दाहकपणे कैसेनी पोळीजे ते नेणे परिजया लागे तया प्राणे सुटिका नाही. नातरी माझेनी तिखटपणे कैसे निवटे हे शस्त्र काही जाणे का आपुलिया मारा नेणे विषय जैसे. तैसी तुझ काही आपुलिया उम्रपणाची सेची नाही परी एलीकडीले मुखी घाई हो सरली जगाची. अग आत्मा तू एकू सकळ विश्व व्यापकू तरी का आम्हा अंतकू तैसा ओढ वलासी परिमिया संडली जीविताची चाड. आणि तुआईन धरावी बेड मनी आहे ते उघड बोलपा सुखे किती वाढवीसी या उग्ररूपा. अंगीचे भगवंतपण आठवी बापा नाही तरी कृपा मजपुरती पाही. तरी एक वेळ वेदविद्या जी त्रिभुवन नैक अद्या विनवनी विश्वविद्या ऐके माझी. ऐसे बोलूनी विरे चरण नमस्कारिले शिरे मग म्हणे तरी सर्वेश्वरे अवधारियो. मिया होवाविया समाधान तरी पुसले विश्वरूप ध्यान. आणि एकेकाळी त्रिभुवन गिळतोची उठलासी तरी तू कोण गा येतुकी इये भ्यासुरे मुखे का मिळविली. अवघियाची करी उपजरिली शस्त्रे काया जी तव तव रागीटपणे वाढोनी गगना आणि तोसी गुणे का डोळे भरोनी भिंगुळवाने भेडसावीत आहासी. एथ कृताती तेती देवा कायसा किजचसे हेवा आपुला तुवा सांगावा अभिप्राय मज. या बोला म्हणे अनंतू मी कोण हे आहासी पसुतो आणि काही सया लागी असे वाढतो उग्रतेसे. श्री भगवान उवाच तरी मी काळू गा हे पुढे लोकसंहारा वया लागी वाडे. सेग परिसली आहाती तोंडे आता ग्रासीन हे अवघे. एथ अर्जुन म्हणे कटकटा उबलियो मागितली संकटा म्हणून आळविला तव वोखटा. उदालियाच्या हा तेव्हेची कठीण बोले आसतुटी अर्जुन होईल हिंपुटी म्हणून सेवेची म्हणे किरटी परी आन एक जैसे. तरी आत्ताची हे संवार वाहरे तुम्ही पांडव असा बहिरे तेथ जाता जाता धनुर्धरे साविरले प्राण. होता मरणमान महामारी गेला तो मागुता साबुधी झाला मग लागेला बोला चित्त देऊ ऐसे म्हणिजत आहे देवे. अर्जुना तुम्ही माझे हे जाणावे येर जाण मी अवघे सरलो ग्रासो वज्रानळी प्रचंडी जैसी घापे लोणियाची उंडी. तैसे जग हे माझिया तोंडी तुवा देखील हे जे तरी तया माझारी काही भरोसेनी उणे नाही. ये वाचिया सैन्ये पाही वल्गीजत आहाती हे जे मिळूनिया मिळे कुंथती वीरवृत्तीचे निबळे. यमावरी गजदळे वाखाणी जताती म्हणती सृष्टीवरती सृष्टी करू आणि वाहुनी मृत्यू ते मारू. आणि जगाचा भरू गुंडू यया पृथ्वी सगळेची गिळू आकाश वरच्यावरी जाळू. काही बाणावरी खेळू वार याते ऐसा चतुरंगाचिया संपदा करीत महाकाळेची स्पर्धा वाटी वेचिया मदा. वहंगळे ते बोल हती रे एराळू तिखट दिपती अग्निपरिस दासट मारकपणे काळकोट महुर म्हणत. तरी हे गंधर्व नगरीचे उमाळे जान पोकळीचे पेंडवळे अगा चित्रीव फळे वीर हे देखे. हा मृगजळाचा पूर आला दळ नव्हे कापडाचा साप केला इया शृंगारून या खाला मांडिलिया पै. येर चेष्ट विसते हे बळ
ते मागाची मिया ग्रासिले सकळ. आत्ता कोल्हारीचे वेताळ तैसे निर्जोय हे आहाती. हलवी ती दोरी तुटली तरी येथे खांबावरील बाहुली भलतेने लोटली. उलथोनी पडती तैसा सैन्याचा अया बघा. मोडता वेळू न लगेल पैगा. म्हणून उठी उठी वेगा शहाणा होई. तुवा ग्रोहणाचेही अवसरे. घातले मोहनास्त्र एकसरे. एक विराटेचे नि महाबेडे उत्तरे. आसोडूनी नांगवले. आता हे त्यावरून निपडारे जहाले. नेवटी आईये रण पाडिले. घेई यशू रूप जिंतले. एकलेनी अर्जुने. आणि कोरडे यशाची नोहे. समग्र राज्यही आले आहे. तू निमित्र मात्राची होय. सव्ययासी द्रोणाचा पाडू न करी. भीष्माचे भय न धरी. कैसेने कर्णावरी परुजे हे न म्हण. कोण उपायो जयत्रता किजे. हे न चिंतू चित्त तुझे. आणि कही अथी जे जे नावागिणे वीर. तेही एक अवघे. चित्रीचे सिंहाडे मानावे. जैसे ओलोनी हाती घ्यावे पुसुनिया. यावरी पांडवा काहीसा झुंजावा मेळावा. हा आभासू गा अवघा. येर ग्रासिले मिया जेव्हा तुवा देखिले. हे माझिया वदनी पडले. तेव्हाच याचे आयुष्य सरले. आता रीती सोये म्हणून वहिला उठी. मिया मारिले तू निवटी. नरिगे शोक संकटी. नाथिलिया आपणही आडखळा केजे. तो कौतुके जैसा विंधोनी पाडीचे. तैसे देखेगा तुझे निमित्त आहे. बापाविरुद्ध जे जाहले ते उपजयांती वाघे नेले. आता राज्येशी संचले. यशू तू भोगी. सावियाची उतत होते दायात. आणि वळिवे उगी उर्मेद. हे वधिले विशद सायासून लागता. ऐसिया या गोष्टी विश्वाच्या वाक्पटी लिहून निघाली किरटी जगा माझी. संजय उवाच. ऐसी अवघीची हे कथा. तया अपूर्ण मनोरथा संजयो सांगे कुरुकनाथा. ज्ञानदेव म्हणे. मग सत्य लौकिनी गंगाजळ. सुटली या वाजत खळाळ. तैसी वाचा विशाळ बोलता तया. नातरी महामेघांचे उमाळे. गडगडीत एके वेळे. का घुमघुमिली या मंदार चळे. शिराब्दी जैसा. तैसे गंभीरे महानादे. हे वाक्य विश्वकंदे. बोलिते अघाते अनंत रूपे. ते अर्जुने मोटके ऐकले. आणि सुखकी हे दुणावले. हे नेनो परी कापिन्नले. सर्वांग तयांचे सखोलपणे वळली मोट. आणि तैसेची जोडीले कर संपुट. आणि वेळोवेळा ललाट चरणी ठेवी. तेवेची काही बोलो जाये. तव गळा भुजलाची ठाये. हे सुखकी भय होये. हे विचारा तुम्ही. परी तेव्हा देवाचेनी बोले. अर्जुना हे ऐसे जहाले. मिया पदांवरून देखिले श्लोकाची या. मग तैसाची भेण भेण पुढती. जोहारुनी चरण. मग म्हणे जी आपण ऐसे बोलिले ती. अर्जुन वाच. ना अर्जुना मी काळू. आणि ग्रासिले तो माझा खेळू. हा बोलू तुझा कीर आढळू. मानू आम्ही. परी तुवाजी काळी. आजी स्थितीची ये वेळे. ग्रासिले हे न मिळे विचारासे. कैसेनी अंगीचे तारुण्य काढावे. कैसे नवे वार्धक्य आणावे. म्हणून करू मागसी नवे बहुत करुनी. हाई चौपहारी न भरता. कोणीही वळे श्री अनंता. काय मध्यान्नी सविता मावळ तू आहे. पै तुझ अखंडिता काळा. तिन्ही आहाती जी वेळा. त्या तिन्ही परिसावळा. आपुलिया समयी. जे वेळी हो लागे उत्पत्ती. ते वेळी स्थिती प्रयाळो हारपती. आणि स्थिती काळीन मिरवती उत्पत्ती प्रयळ. पाठी प्रळयाची ये वेळे. उत्पत्ती स्थिती मावळे. हे काय सेनही न ढळे. अनादी ऐसे. म्हणून आजी तरी भरे भोगो. स्थिती वर्तिजत आहे जगे. एथ ग्रासिसी तू हे न लगे माझ्या जीवी. तव संकेते देव बोलो. अगा या दोन्ही सैन्यासीची भरण पुरले. ते प्रत्यक्ष तुझ दाविले. येर यथाकाळे जाण. हा संकेतू जव अनंता. वेळू लागला बोलता. तव अर्जुने लोकू मागुता. देखिला यथास्थिती. मग म्हणितसे देवा. तू सूत्री विश्वा लागवा. जग आला मा आघवा. पूर्वस्थिती पुढती. परी पडिलिया दुःख सागरी. तू काढीसी का जयापरी. ते कीर्ती तुझी श्रीहरी आठवीत असे. कीर्ती आठविता वेळोवेळा. भोगीतसे महासुखाचा सोहळा. थेत हर्षामृत कल्लोळा. वरी लोळत आहो. देवा जियाले पणे जग. धरी तुझ्या ठाई अनुराग. आणि दृष्टा तया भंग अधिकाधिक. पै त्रिभुवने चिया राक्षसा. महाभय तू ऋषिकेशा. म्हणून पळताही दाही दिशा. पैलीकडे
येर सूरसिद्ध किन्नर किंबहुना चराचर ते तुझ देखोनी हर्ष निर्भर नमस्कारित असती. एथगा कवणा कारणा राक्षस हे नारायणा न लगतीची चरणा पळते जाईले आणि हे काय तुते पुसावे येतुले आम्हासही जाणवे तरी सूर्योदरी राहावे तैसेनी तमे तू स्वप्रकाशाचा आगरू आणि जहाला आहासी गोचरू म्हणून या निशाचरा केरू फिटला सहजे. हे येतुले दिवस आम्हा काही नेणवीची श्रीरामा आता देख तसो महिमा गंभीर तुझा जेथोनी नाना सृष्टीची या ओळी परसती भूतग्रामाची या वेली तया महदृधाते व्याली दैवकी इच्छा. देवो निस्सीमत्व सदोदितू देवो निस्सीम गुण अनंतू देवो निस्सीम साम्य सततू नरेंद्र देवाचा जी तू ती जगतीये बोलावा अक्षर तू सदाशिवा तूची सससद देवा तयाही अतीत तेतू. तू प्रकृती पुरुषेच्या आधी जी महत्त्वा तुझी अवघी स्वये तू अनादी पुरातनू. तू सकळ विश्व जीवन जीवासी तूची निधान भूतभविष्याचे ज्ञान तुझ्याही हाती. जी श्रुतीचिया लोचना स्वरूप सुख तू अभिन्ना त्रिभुवनाचिया आयतन तू. म्हणून जी परम तू ते म्हणजे महाधाम कल्पाती महब्रह्म तुझ माझी रिगे किंबहुना देवे. विश्व विस्तारिले आहे अवघे तरी अनंत रूपा वानावे कवणे तुते. जी काय तू नवसी कवने ठाई नसती हे असो जैसा आहासी तैसिया नमो. वायू तू अनंता यम तू नियमिता प्राणीगती वसता अग्नी जितू. वरुण तू सोम स्रष्टा तू ब्रह्म पितामहाचाही परम आदिजनक तू. आणि कही जे जे काही रूप आणि अथवा नाही तया नमो तुझ तैसाई जगन्नाथा. ऐसे सानुरागे चित्ते स्तवन केले पांडुसुते मग पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. पाठी तये सांदिते न्याहाळी त्रिमूर्तीचे आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. पाहता पाहता प्राप्ते समाधान पावचित्ते आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. इये चराचरी समस्ते अखंडिता देखे तयाते आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. ऐसी रूपतीये अद्विते आश्चर्य स्फुरती अनंते तव तव नमस्ते नमस्तेची म्हणे. आणिक स्तुती नाठवे आणि निवातुनी न वैसवे नेनो कैसा प्रेमभावे गजोनी लागे. किंबहुना इया परी नमन केले सहस्रवरी की पुढती म्हणे श्रीहरी तुझ सन्मुखा नमो. देवासी पाठी पोठ आथी की नाही येणे उपयोगी आम्हा कै तरी तुझ पाठ मोराही नमो स्वामी उभा माझिये पाठीसी. म्हणून पाठी मोरे म्हणावे तुम्हासी सन्मुख विमुख जगेसी न घडे तुझ. आता वेगळा लिया अवयवा नेणे रूप करू देवा. म्हणून नमो तुझ सर्वा सर्वात्मका जी अनंत बळ संभ्रमा. तुझ नमो अमित विक्रमा सकळ काळी समा सर्व रूपा अघविया अवकाशी. जैसे अवकाशाची होईने आकाश असे तू सर्व पण तैसे पातलासी सर्व किंबहुना केवळ सर्व हे तुची निकळ परी क्षीरार्णवी कल्लोळ पयाचे जैसे. म्हणून या देवा तू वेगळा नवसी सर्वा हे आले मज सद्वावा आता तूची सर्व परी ऐसिया तू ते स्वामी काहीच नेनो जी आम्ही. म्हणून सोयरे संबंध धर्मी रहाटलो तुझसी. आहा थोर वाऊर जहाले अमृते संमार्जन म्या केले वारिके घेऊन तिथले कामधेनू ते. परिसाचा खडवाची जोडला की फोडून आम्ही गांडोरा घातला कल्पतरू तोडून केला कूपशेता. चिंतामणीची खाणी लागली तेने वरी ओढाळे उलांडली तैसी तुझी जवळीक धाडली सांगतीपणे. जे आजीचेही आहे पा रोकडे कवन झुंज जे केवडे एथ परब्रह्म तू उघडे सारथी केलासी. इया कौरवांचिया घरा शिष्टाई धाडिलासी दातारा ऐसा वाणिजेसाठी जागेश्वरा विकलासी आम्ही. तू योगी यांचे समाधी सुख कैसा जाणे चिना मी मूर्ख उपरोधू जी सन्मुख तुझसी करू. तू या विश्वाची अनादी आती बैसेची जेथे सभापती तेथे सोयरिकीची या संबंधी रळी बोले. विषाये राऊळा येवो तारी तुझेनी अंगे मानू पाहो मानसी तरी जावो रुसोनी सलगी. पाया लागुनी बुजावणी तुझ्या ठाई शांग पाणी पाहिजे ऐशी करणी बहु केली आम्ही.
सजनपणाची या वाटा, तुझ पुढे बैसे उफराटा, हा पाहू काय वैकुंठा, परी चुकलो जी. देवेसी कोलकाठू धरू, आखाडा झोंबीलोंबी करू, सारी खेळता अस्करू, निकरेही भांडो, चांगते उराउरी लागो, देवासी की बुद्धी सांगो, तेवेची म्हणो काय लागो, तुझे आम्ही. ऐसा अपराधू आहे, जे त्रिभुवनी ये समाये, जी नेणताची काय पाये, शिवतिले तुझे. देवो ओन याच्या अवसरी, लोभे कीर आठवण करी, परी माझा निसुग गर्व अवधारी, जे फुगुनाची वैसे. देवाची या भोगा यतनी, खेळता अशंकेना मनी, जी रघोनी या शयनी, सरिता पहुडे. कृष्णा म्हणून हाकारिजे, यादवपणे तू ते लेखिजे, आपली आण घालिजे आता तुझ. मज एकासनी बैसणे, का तुझा बोलून मानणे, हे ओळखीचे दाटपणे बहुत घडले. म्हणून काय काय आता निवेदी जेल अनंता, मी राशी आहे समस्ता अपराधांची. या लागी पुढा अथवा पाठी, जिये राहटलो बहुवे वोकटी, तिये मायेची या परिपोटी. समावी प्रभू, जे कोणी एके वेळी सरिता, घेऊन येते खडुळू, तिये समा विजेती सिंधू जळे, आन उपायो नाही. तैसी प्रीती का प्रमादे, देवेसी मज विरुद्धे, बोलविली तिये मुकुंदे, उपसाहावी जी. आणि देवाचेनी क्षमत्वे क्षमा, आधारू जाली आहे या भूतग्रामा, म्हणून जी पुरुषोत्तमा विनवते थोडे, तारी आता अप्रमया, मज शरणागता आपुलिया, क्षमा किजो जी जया अपराधांसी. जी जाणतसले मिया साचे, महिमान आता देवाचे, जे देव होत चराचराचे जन्मस्थान, हरिहरादी समजता, देवा तू परमदेवता, वेदांतेही पढविता, आदिगुरु तू, गंभीर तू श्रीरामा, नाना भूतैक समा, सकळ गुणे अप्रतिमा अद्वैतया, तुझसी नाही सरिसे, ते प्रतिपादनाची कायसे. तुवा जालेनी आकाशे, समाविले जग, तया तुझेनी पांडे दुजे, ऐसे बोलताची लाजिजे, तेथ अधिकारी किजे गोठ केवी. म्हणून त्रिभुवनी तू एकू, तुझ सारिका न अधुकू, तुझा महिमा अलौकिकू, नेणिजे नानो. ऐसे अर्जुने म्हणितले, मग पुढती दंडवत घातले, तेथे सात्विकाचे आले भरते तया. मग म्हणतसे प्रसिद्ध प्रसिद्ध, वाचा होत असे सद्दद, काडी जी अपराध सुमोद्रणी माते, तुझ विश्वसु हृदयाते कही, सोयरेपण न मनूची पाही. तुझ ईश्वरेश्वराची या ठाई, ऐश्वर्य केले, तू वर्णनीय परी लोभे, माते वर्णिसी पासभे, तरी मी या वल्गी क्षोभे अधिकाधिक. आता ऐसिया अपराधा, मर्यादा नाही मुकुंदा, म्हणून रक्ष रक्ष प्रमादा, पसावो म्हणून. जी हेची विनवा या लागी, कैची योग्यता माझी या अंगी, परी अपत्य जैसे सलगी, बापेसू बोले. पित्राचे अपराध जरी झाले अगाध, तरी पिता साहे निर्दद्व, तैसे साहिजोजी. सख्याचे उद्वत सखा साहे निवांत, तैसे तुवा समस्त साहिजोजी. प्रियाची या ठाई सन्मान, प्रिय न पाहे सर्वथा जाण, तेवी उच्चिष्ट काढिले आपण, ते क्षमा किजो. नातरी प्राणाचे सोयरे भेटे, मग जीवे भूतली जिये संकटे, तिये निवेदिता न वाटे संकोचू काही. का उखिदे अंगे जीवे, आपण पे दिधले जिया भावे, तये कांतू मनलिया न राहावे हृदय जेवी. तया परी जी मिया, हे विनवले तुमते गोसाविया, आणिक काही एक म्हणावया कारण असे. तरी देवेसी सलगी केली, ते विश्वरूपाची आळी घेतली, ते माया बापे पुरवली स्नेहाळाचेनी. सुरतरूंची झाडे, अंगणी लावावी कोडे, देयावे कामधेनूचे पाडे खेळवावया. मिया नक्षत्री डाव पाडावा, चंद्र चेंडू लागी देयावा, हा चंदू सिद्धी नेला अवघा, माऊलीचे तुवा. जिया अमृत लेशा लाशी सायास, तयाचा पाऊस केला चारी मास. पृथ्वी वाहून चासे चास, चिंतामणी पेरिले, ऐसा कृतकृत्य केला स्वामी. बहुवे लळा पाळिला तुम्ही, दाविले जे हरब्रह्मी, नायकीचे कानी. या देखावयाची केवूती गोठी, जयाची उपनिषदा नाही भेटी. जे जिव्हाहरींची गाठी, मजलागी सोडली. जी कल्पादी लागोनी आजीची घडी, धरुणी माझी जेतुली होऊनी. गेली जन्मे तया अवघा विचयांचे अंतू, घरडोळी घेऊनी असे पाहतो. परी ही देखली एकली,
मातू आतुडे चिना बुद्धीचे जाणणे, कही न वेचेनी याचेनी अंगणे, हे साधहिक अंतःकरणे करवे चिना. तेथ डोळ्या देखी होवा अबू, हे गोठाची काय सया करावी. किंबहुना ऐसी पूर्वी दृष्ट ना श्रुत, ते हे विश्वरूप आपुले, तुम्ही मज डोळा दाविले. तरी माझे मन झाले दुष्ट देवा, परी आता ऐसी चाड जेवी, जे तुझसी गोठी करावी. जवळीकही भोगावी आलिंगावासी, ते येची स्वरूपी करू म्हणजे. तारी कोणी एके मुखेसी चावळीजे, आणि कवना खेव दीजे, तुझ लेख नाही. म्हणून वारिया सवे धावणे, न ठके गगना खेव देणे. जळ केली खेळणे समुद्री केवुते, या लागी देवा, येथींचे भय उपजतसे जीवा. म्हणून येतुला पाळावा, जे पुरे हे जाता. पै चराचर विनोदे पाहिजे, मग तेणे सुखे घरी राहिजे. तैसे चतुर्भुज रूप तुझे, तो विसावा आम्हा. आम्ही योगजात अभ्यासावे, तेणे याची अनुभवा यावो. शास्त्राती अवलोडावो, परी सिद्धांत तो हाची. आम्ही यजने किजती सकळे, परीतये फळावी येण्याची फळे. तीर्थू होतू सकळे याची लागी, आणि काही जे जे दान. पुण्य आम्ही किजे, तया फळी फळ हेची तुझे. चतुर्भुज रूप ऐसी तेथेची जीवा आवडी, म्हणून तेची देखावया लवड सवडी. वर्तीत असे साकडी फेडीजे वेगी, अगा जीवींचे जाणीतेया. सकळ विश्व बसत विविध या, प्रसन्न होई पूजतिया देवांचिया देवा. कैसे निलोत्पलाते रावीत, आकाशाशी रंगू लावीत. तेजाची ओज दावीत इंद्रनिळा, जैसा परिमळ जहाला मरगजा. का आनंदासी निघालिया भुजा, ज्याचे जानूवरी मकरध्वजा. जोडिली बरव मस्तकी मुकुटा ते ठेविले, की मुकुटा मुकुट मस्तक झाले. शृंगारा लेणे लादिले अंगाचेनी जया. इंद्रधनुष्याचे आडानी, माझे मेघ गगनरंगणी. तैसे आविरले शांग पाणी वैजयंतिया. कवणी ते उदार गदा, असुरा देत कैवल्य सदा. कैसे चक्रहन गोविंदा, सौम्यतेचे मिरवे. किंबहुना स्वामी ते देखावया, उत्कंठित पामे. म्हणून आता तुम्ही तैसिया होवावो. हे विश्वरूपाचे सोहळे, भोगुनी निवाले जी डोळे. आता होता ती आधले कृष्णमूर्ती लागी. तै साकार कृष्ण रूपडे, वाचोनी पाहो नावडे. तेन देखता थोडे मानिताती हे. आम्हा भोगमोक्षाची या ठाई, श्रीमूर्ती वाचुनी नाही. म्हणून तैसासी साकाल होई, हे सावरी आता. श्री भगवान उवाच, या अर्जुनाची या बोला. विश्वरूपा विस्मयो जाहला, म्हणे ऐसा नाही देखिला धसाळ कोणे. कोण हे वस्तू पावला आहासी, तया लाभाचा तोषून घेसी. मा भेणे काय नेनो बोलसी, हे काढू ऐसा. आम्ही सावी याची जे प्रसन्न होणे, तई अंगचिवरी म्हणे देणे. वाचोनी जीव वैसे वेचणे कवणासी गा. ते हे तुझी चाडे, आजी जीवांची हे दळवाडे. कामुनी या एवढे रचिले ध्यान, ऐसी काय नेनो तुझी आवडी. झाली प्रसन्नता आमुची वेडी, म्हणून गौप्याची ही गुढी उभविली जगी. ते अपरा अपार, स्वरूप माझे परात्पर. येथून ते अवतार कृष्णादिक, हे ज्ञान तेजाचे निखळ. विश्वात्मक केवळ, अनंत हे अडळ आत्य सकाळा. जे तुझ वाचोनी अर्जुना, पूर्वी श्रुतदृष्ट नाही आणा. जे जोगे नवे साधना म्हणून या. याची सोय पातले, आणि वेदी मौनची घेतले. यज्ञ कीर माघवते आले सर्गो निची. साधिकी देखिला आयासू, म्हणून वाळीला योगाभ्यासू. आणि अधन्यने सौरसू नाही येथ. सिगेची सत्कर्मे धाविन्नली, संभ्रमे तीही बहुतेकी श्रमे. सत्यलोकू ठाकिला, तपी ऐश्वर्य देखिले. आणि उग्रपण उभयांची सांडिले. एवं तपसाधना जे ठेले अपरांतरे, ते हे तुवा अनायासे. विश्वरूप देखिले जैसे, इये मनुष्य लोकी तैसे. न फावेची कवणा, आजी ध्यान संपत्ती लागे. तुची एकू अथिला जगी, हे परमभाग्य अंगी वीरेंचीही नाही. म्हणून विश्वरूप लाभे लांग, ऐथेची भय नेघ नेघ. हेवा वाचोनी अन्न चांग, न म्हणी काही. हा गा समुद्रू अमृताचा भरला, आणि अवसात वरपडा जाहला. मग कोणीही अति ओसंडीला, बुडजेल म्हणून. नातरी सोनियाचा डोंगरू, ऐसना न चले हा थोरू. ऐसे म्हणून अव्यरू करणे पडे. दैवे चिंतामणी लेईजे,
की जे ओझे म्हणून सांडीजे, कामधेनू दौडीजे न पोसावे म्हणून. चंद्रमा आलिया घरा, म्हणिजे नेंगे करीतोसी उबारा. पडियासी पडितोसी दिनकरा, परतासर. तैसे ऐश्वर्य हे महातेज, आजी हाता आले आहे सहज. की एथ तुझ गजबज होवाऊ का, परी नेणसीची गावडिया. काय कोपो आता धनंजया, आग सांडोनी छाया, आलिंगे तोसोनी मा. हे नव्हे जो मी साचे, एथ मन करुनी या काचे. प्रेम धरीसी अवगिणाची ये चतुर्भुजचे. तरी अजूनिवरी पार्था, सांडी सांडीचे व्यवस्था. ये विषयी आस्था करिसी जणे. हे रूप जरी घोर, विकृती आहे थोर. तरी कृतनिश्चयाचे घर हेची करी. कृपण चित्तवृत्ती जैसी, रोवूनी घाली ठेवयासी. मग नूस घेणी देहेसी आपण असे. का अजात पक्षिया जवळा, जीव बैसून या अविसाळा. पक्षिणी अंतराळा माझी जाय, नाना गायचरी डोंगरी. परिचित्त बांधिले वसचे घरी, तैसे प्रेम येथीचे करी स्थानपती. येरे वरी चिलेनी चित्ते, बाह्य सख्य सुखा पुरते भोगीजे. की श्रीमूर्तीचे चतुर्भुज, परी पुढत पुढती पांडवा. हा एक बोलून विसरावा, जे इये रूपी होनी सद्भावा. निदाने निघो, हे कही नव्हते देखिले, म्हणून भय हे तुझे उपजले. ते सांडी येत संचिले, असो दे प्रेम. आता करू तुझ्या सारिखे ऐसे, म्हणितले विश्वतोमुख. तरी मागील रूप सुखे, न्याहाळी पातू. ऐसे संजय उवाच, ऐसे वाक्य जी बोलत खेवो. मागुता मनुष्य जाहला देवो, हे ना परी नवलावो आवडीचा तिये. श्रीकृष्णाची कैवल्य उघडे, वरी सर्वस्व विश्वरूपा एवढे. हाती दिले की नावडे अर्जुनासी, वस्तू घेऊनी वाळीजे. जैसा रत्नाशी दूषण ठेवीजे, नातरी कन्या पाहुनिया म्हणिजे मनान ये हे. तया विश्वरूपा एवढी दशा, करिता प्रीतीचा वाढू कैसा. शेल दिदलसे उपदेशा, किरीटीसी देवे. मोडूनी भंगाराचा रवा, लेणे गडेने आपलिया सवा. मग नावडे जरी जीवा, तरी आटीजे पुढती. तैसे शिष्याचिये प्रीती जहाले, कृष्णत्व होते ते विश्वरूप केले. ते मनान येची मग आणिले, कृष्णपण मागुते. हा ठाववरी शिष्याची निकसी, सहा ते गुरु आहाती कवणे देशी. परिनेनिजे आवडी कैसी संजयो म्हणे. मग विश्व व्यापूने भोवते, जे दिव्य योगतेज प्रकटले होते. तेची समावले मागुते, कृष्णरूपी तये. जैसे तत्पद हे अवघे, तत्पदी सामावे. अथवा दुमाकारू साठवे, बीज कणिके जेवी. नातरी स्वप्न संभ्रमो, जैसा गिळी चेहली जीवदशा. श्रीकृष्ण योगू तैसा संवारीला तो, जैसी प्रभा हरपली बिवी. की जळत संपत्ती नभी, नाना भरते सिंधू गर्भी रिगाले राया. हो का जे कृष्णाकृतीची ये मोडी, होती विश्वरूपा पटाची घडी. ते अर्जुनाची ये आवडी, उकलोनी दाविली. तव परिमाणो वा रंगो, तेने देखिले साविया चांगो. तेथ ग्राहकीये नवेची लागो, म्हणून घडी केली पुढती. तैसे वाडियेची बहुवसपणे, रूपे विश्व जिंतिले जेणे. ते सौम्य कोडीस वाणे साकार जाहले, किंबहुना अनंत्य धरिले धाकुटपण मागुते. परी अश्वासिले पार्था ते, बियालियासी. तेथे जो स्वप्नी स्वर्गा गेला, तो अवसात जैसा चेईला. तैसा विस्मयो जहाला किरीटीसी. नातरी गुरुकृपेसेवे बोरसलिया, प्रपंच ज्ञान अवघे. स्फुरे तत्व तेवी पांडवे, श्रीमूर्ती देखिली. तया पांडव ऐसे चित्ती, आडविश्वरूपाची जवनिका होती. ते फिटोनी गेली परतोनी, हे भले जहाले. काय काळा ते जाणूनी आला, की वातू मागा सांडिला. आपुलिया बाही उतरला सात सिंधू. ऐसा संतोषी बहुचित्ते, घेईजत असे पंडुसुते. विश्वरूपासाठी कृष्णाते, देहुनी मग सूर्याची या अस्तमानी. मागुती तारा उगवती गगनी, तैसी देखो लागला अवनी लोकांसहित. पाहे तव तेची कुरुक्षेत्र, तैसेचे दोही भागी झाले गोत्र. वीरवर्षाताती शस्त्रास्त्र संघाटवरी. तया बाणाची या मांडवातू, तैसाची रथू आहे निवांतो. धुरे वैसेला लक्ष्मीकांतू, आपण तळी. अर्जुन उवाच, एवं मागील जैसे तैसे, तेने दाविले वीर्यविलासे. मग म्हणो जियालो ऐसे जहाले आता. बुद्धी ते सांडूनी ज्ञान, भेणे वळघले रान.
अहंकारेसी मन देशधडी जहाले. इंद्रिये प्रवृत्ती भुलली, वाचा प्राणा चुकली. ऐसी आपांपरी होती झाली शरीर ग्रामी. तिये अवघीची मागुती, जिवंत भेटली प्रकृती. आता जिताणे श्रीमूर्ती झाले गिया. ऐसे सुख जीवी घेतले, मग कृष्णा ते जी म्हणितले. मिया तुमचे रूप देखिले मानुष हे. हे रूप दाखवणे देवराया, की मज आपत्या चुकलिया. बुजावोनी तुवा माया, स्तनपान दिधले. जी विश्वरूपाची या सागरी, होतो तरंग मवित वावरी. तो इये निजबुर्तीची रीती, निघालो आता. ऐके द्वारका पूर सुहाडा मज, सुकतिया जी झाडा. जी भेटी नवे बहुडा, मेघाचा केला. सावी याची तृष्णा फुटला, तया मज अमृत सिंधू हा भेटला. आता जिना याचा फिटला भरवसा. माझी या हृदय रंगणी, होता ते हरिखल त्यांची लावणी. सुखेची बुजावणी जाहली मज. श्री भगवान उवाच, यया पार्थाची या बोलासवे. हे काय गा म्हणितले देवे, तुवा प्रेम ठेवून यावे विश्वरूपे की. मग इये श्रीमूर्ती भेटावे. सडिया आयती हे शिकवण सुभद्रापती, विसरला सीमा. अगा अंधळाची या अर्जुना, हाता आलिया मेरूही होय साना. ऐसा आथी मना चुकीचा भाव, तरी विश्वात्मक रूपडे. जे दाविले आम्ही तुझ पुढे, तै शंभूही परीना जोडे. तपे करिता आणि अष्टांगादी संकटी, योगी क्षीणतती किरीटी. परी अवसरू नाही भेटी जयाचिये. ते विश्वरूप एखादे वेळ, कै देखो अळुमाळ. ऐसे स्मरता काळ, जातसे देवा. आशेचिया अंजळू, ठेवुनी हृदाची या निडळी. चातक निराळी लागले जैसी, तैसे उत्कंठा निर्भर. होऊन या सुरनर, धोकीत आठही प्रहार. भेटी जयाची, परी विश्वरूपा सारिके स्वप्नही. कोणी न देखे ते प्रत्यक्ष, तुवा सुखे देखिले हे. पै उपायांसी वाटा, न वाहती येत सुवटा. साही सहित ओहटा, बहिला वेदी. मज विश्वरूपाची या मोहरा. चालवया धनुर्धरा, तपांचियासी सर्व भारा. नवेच लागू, आणि दाना कीर कानडे. मी यज्ञही तैसा न सापडे, जैसे की सूर वाढ देखिला तुवा. तैसा मी एकची परी, आतुडे गा अवधारी. जरी भक्त येऊनीवरी, चित्ता ते गा. परी तेची भक्ती ऐसी, पर्जन्याची सुटका जैसी. धरा वाचुनी अनारसी, गतीची नेणे. का सकळ जळसंपत्ती घेऊनी, समुद्रा ते गिवसती गंगा जैसी. अनन्य गती मिळालीचे मिळे, तैसे सर्व भावसंभारे. न धरत प्रेम एकसरे, मज माझी संचरे. मीची होऊनी आणि तिवेची मी ऐसा. थडिले माझी या सरिता, क्षीराब्दी का जैसा क्षीराचाही. तैसे मज लागुनी मुंगीवरी, किंबहुना चराचरी भजनासी का दुसरी. परीची नाही, तयाची क्षणासवे. एवं विध मी जाणवे, जाणितल्या तरी स्वभावे. दृष्ट होय मग इंधनी अग्नी उद्दीपे, आणि इंधन हे भाष हरपे. ते अग्नीची होऊनी आरोपे, मूर्त जेवी. का उदय न किजे तेजा कारे, तव गगनाची होऊनी असे अंधारे. मग उदयलिया एकसरे प्रकाशू होय, तैसे माझी या साक्षात्कारी. सरे अहंकाराची वारी, अहंकार लोपी अवधारी द्वैत जाय. मग मी तो हे अवघे एक, मीची अति स्वभावे. किंबहुना सामावे समरसे तो. जो मजची एक लागी, कर्मे वाहतसे अंगी. जया मज वाचोनी जगी, गोमटे नाही. दृष्टादृष्ट सकळ जयांचे मीची केवळ. जेणे जिणियांचे फळ, मजची नाम ठेविले. मग भूते हे भाष विसरला, जे दिठी मीच आहे बांधला. म्हणून निर्वेर जाहला सर्वत्र भजे. ऐसा जो भक्तू होये, तयाचे त्रिधातू कहे जय जाये. ते मीच होऊनी ठाये पांडवा गा. ऐसे जगदूर दोंदिले, तेने करुणार रसाळे. संजयो म्हणे बोलिले, श्रीकृष्ण देवो. ययावरी तो पांडुकुमरू, जहाला आनंद संपता तोरू. आणि कृष्णचरण चतरू, एक तो जगी. तेने देवाची या दोनही मूर्ती, निकेया न्हाळिलिया चित्ती. तव विश्वरूपाने कृष्णकृती देखिला लाभो. परी तयाची ये जाणवे, मानून की जेची देवे. जे व्यापका होनी नवे, एकदेशी. हेची समर्था वया लागी, एक दोन चांगी.
उपपत्ती शांगी दाविता जाहला. तिया एकोणी सुभद्रा कांतो चित्ती आहे म्हणतो तरी होय बर्वे दोन्ही अंतो जे पुढती पुसो. ऐसा आलोची करुनी जीवी आता पुसती ओज बरवी आदरील ते परिसावी पुढे कथा. प्रांजल ओवी प्रबंधे गोष्टी सांगिजेल विनोदे निवृत्ती पादप्रसादे ज्ञानदेव म्हणे. बरोनी सद्वाची अंगुळी मिया ओविया फुले मोकळी अर्पिली अघ्री युगली विश्वरूपाच्या इति ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिका 19 अध्यायः.